नमस्कार, मी संजना चिपकर। आज तुम्हाला एका चटणीचा प्रकार दाखवणार आहे। यासाठी लागणारे साहित्य आहे हे शेंगदाणे आहेत कच्चे, नंतर ही चणा डाळ घेतलेली आहे, भाजकी चणा डाळ, काही ठिकाणी याला फुटाणेही म्हणतात। नंतर कोथिंबीर आहे, लसूण आहे 7-8 पाकळ्या, हा कढीपत्ता आहे, नंतर जिरं घेतलेलं आहे, हळद, तिखट, साखर आणि हे मीठ। सर्वात पहिली आपण हे शेंगदाणे चांगले भाजून घेऊया। हे कच्चे शेंगदाणे आपण घेतलेले आहेत, हे व्यवस्थित भाजून घेऊया। हे शेंगदाणे आपले आता व्यवस्थित भाजून झालेले आहेत। आता गॅस बंद करून घेऊया आणि हे जरा थंड होऊ देऊया 5 मिनिटं। हे शेंगदाणे आपले आता व्यवस्थित भाजून थंड झालेले आहेत। हे आता आपण मिक्सरमध्ये घालूया। त्यानंतर ही 6 टीस्पून चणा डाळ घेतलेली आहे भाजकी, ही पण घालूया। हे 7-8 पाकळ्या लसणीच्या आहेत, याही घालूया। नंतर ही कोथिंबीर घालूया, हा कढीपत्ता घालूया। कोथिंबीर आणि कढीपत्ता धुवून जरा ड्राय करून घ्यायचा आहे एका कपड्यावर कॉटनच्या। नंतर अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे, पाव टीस्पून हळद घालायची आहे। हा तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घालायचा आहे, काही जणांना तिखट आवडतं, हा ॲडजस्ट करून तुम्ही घालायचा आहे। मी 4-5 चमचे घालते। त्यानंतर 1 ते 1.5 टीस्पून साखर घालायची। हे मीठ चवीनुसार घालायचं आहे आणि हे आता आपण कोरडं वाटून घ्यायचं आहे। ही कोरडी चटणी आहे। ही बघा, अशा प्रकारे ही छान आता वाटली, आपण पावडर करून घेतली त्याची। आता ही एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया। अशा प्रकारे आपली ही चटणी तयार झालेली आहे। ही चटणी तुम्ही लहान मुलांना ब्रेडला तूप लावून भाजून त्यावर घालून टिफिनला दिली तरी छान लागेल आणि भाकरी चपाती याबरोबर ही चटणी आणि दही घालून खाल्लं तरी मस्त लागते। जेवणाबरोबरही याचा खूप उपयोग होतो। ही चटणी तुम्ही डब्यामध्ये भरून छानपैकी फ्रीजमध्ये ठेवून द्या, महिनाभर टिकते। नक्की आवडेल तुम्हाला ही चटणी, ट्राय करून बघा। आणि माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।